नमस्कार मित्रांनो, अशी व्हिडिओ बनवण्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा। पहिल्यांदा आपण हे ॲप डाउनलोड करून घ्या। ॲपमध्ये जावा, ॲपमध्ये गेलो असे पेज दिसेल, इथे फोटो घ्यायचे। मी ब्लर केले, प्रायव्हेट फोटो असतात। तर असे फोटो घ्या, सगळे फोटो सिलेक्ट करा ज्यांचे तुम्ही फोटो घेणार आहेत। फोटो सगळे 15-16 फोटो सिलेक्ट करा। तुम्हाला जितके हवे तितके फोटो सिलेक्ट करा। वर एरोवर नेक्स्ट ऑप्शन दिसेल, नेक्स्ट करा। नंतर इफेक्टमध्ये जावा, ते इफेक्ट आहे, सगळे इफेक्ट तुम्हाला दाखवतो। स्वीट लाईन इफेक्ट घ्या। सॉन्ग आहे, सॉन्गमध्ये पण जावा, सॉन्गमध्ये घ्या। गाणं घ्या, मी एक गाणं घेतलं आहे, गाणं अपलोड होईल। नेक्स्टवर ऑप्शन जाऊन नंतर तुम्ही स्वतः बघू शकता गाणं का दिसणार तुम्हाला, व्हिडिओ दाखवतो। तर इथे काइनमास्टर नावाचा ऑप्शन आहे, त्याच्यावर टॅप केलं की आपण डायरेक्ट काइनमास्टरमध्ये ओपन होईल। तर काइनमास्टरवर आपण टॅप करू, ओके करा। आता डायरेक्ट काइनमास्टरचं पेज ओपन होईल। तर अशा प्रकारे तुम्ही ॲपमध्ये जातात काइनमास्टरमध्ये। इकडं मीडिया ऑन काही त्याची जाऊ द्या, लक्ष देऊ। हे आपली फाईल आलेली आहे, टच करा, फाईलच्या आतमध्ये जावा। तर अशा प्रकारे टॅप करून डाउनलोडचं ऑप्शन येईल, हे डाउनलोड करून घ्यायचं आपण। इफेक्ट डाउनलोड होतो, पूर्णपणे डाउनलोड करा। तर आपण इथं थोडीशी स्टाईलसाठी काहीतरी देऊ, मोड बेड काहीतरी लिहायचं। तर अशा प्रकारे आपण हे लिहून घेऊन इफेक्ट देऊ, जरा झाली कुठला तरी चांगला इफेक्ट देऊ। कलर
ब्लॅक करून टाकू. दोन्हीची कलर ब्लॅक करायची आणि ग्लोईंग इफेक्ट देऊन टाकायचं.